दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे की आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत। यासाठीच आपण पाहू शकतो की मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं गणेश सजावटीचं आणि गणेश पूजेचं मटेरियल देखील आता अवेलेबल आहे। आपण अशाच एका शांतादुर्गा सुगंधालय या दुकानामध्ये आहोत। आपण या ठिकाणी पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे हार असतील किंवा या बाजूला आपण पाहू शकतो की गणेश सजावटीचा पडदा जो आहे तो देखील या ठिकाणी अवेलेबल आहे। वेगवेगळ्या प्रकारच्या माळा या ठिकाणी आहेत। मी कॅमेरामॅनना मुद्दाम विनंती करेल की त्याने हळूहळू आतमध्ये यावं। या ठिकाणी पाहू शकतो कृत्रिम फुलांपासून बनवलेले देखील या ठिकाणी हार आहेत। आपण या ठिकाणी देखील पाहू शकतो अगदी आकर्षक अशा वस्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात। वेगवेगळ्या प्रकारचे हार, कंठ्या या ठिकाणी आहेत, अवेलेबल आहेत। जरा आतमध्ये आल्यानंतर आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे उदबत्तींचे पुडे आहेत, सुगंधी धूप देखील या ठिकाणी पाहू शकतो। आपल्यासोबत दुकानाचे मालक सूर्याजी ठाकूर सर आहेत। मी थेट त्यांच्याकडे जातोय। सर, काय सांगाल, बाप्पाच्या आगमनाला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत, कशा प्रकारची लगबग चालू आहे कामांची? नमस्कार। हार्डली 8 दिवसावर बाप्पांचं आगमन होणार आहे आणि बाजारात पूर्णपणे बाजार भरलेला आहे। जसं आता श्रावण महिना आहे, चौबाजूला श्रावणाने आपली हिरवी झालर पसरली, तशी त्या बाप्पाच्या आगमनाची सगळ्यांना चाहूल म्हणजे उत्सुकता लागलेली आहे। बऱ्यापैकी बाजार भरलेला आहे। भक्तगणांचा आमच्याकडे आवक वाढलेली आहे, येत आहे भक्तगण आणि मनसोक्त खरेदी करत आहेत। सध्या आमच्या शांतादुर्गा सुगंधालय या दुकानाकडून आमच्या दुकानाला 2 वर्ष पूर्ण होत आहेत, तर त्यानिमित्ताने आम्ही आमच्या दुकानाकडून सर्व भक्तगणांसाठी भाविकांसाठी खास ऑफर ठेवलेले आहेत। ऑफर नेमकी काय? ऑफर आहेत 1500 रुपयाच्या खरेदीवर प्रत्येक ग्राहकाला आमच्याकडून एक आकर्षक भेटवस्तू आहे। त्याच्यानंतर 2,500 रुपयाच्या खरेदीवर त्यातल्या एका जो भाग्यवान विजेता असेल त्याला आमच्याकडून पैठणी साडी आहे आणि 4,000 असे किती भाग्यवान क्लायंट्स तुम्ही निवडणार? एक असणार आहे। आत्तापर्यंत 2,500च्या वरती खरेदी केलेले 9 ग्राहक झालेले, अजूनही तसं 8 दिवस आहेत आणि 4,000 जे खरेदी करतील 4,000च्या वरती त्यातल्या एका भाग्यवान विजेत्याला आमच्याकडून अष्टविनायक यात्रा फ्री आहे। अशी ही एक आगळीवेगळी ऑफर आम्ही दिली आहोत। प्लस इथल्या तुम्ही कुठल्याही प्रोडक्टवर बघाल तर प्रत्येक प्रोडक्ट हा 10%, 15%, 20%, 25% सवलतीच्या दरात आहेत आणि प्रत्येक वस्तू ही एक नामांकित कंपनीची आहे असं आहे आणि शक्यतो जास्तीत जास्त भाविकांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा हेच आम्हाला। सर, कोणकोणत्या वस्तू आता अवेलेबल आहेत त्याच्याकडे? पूजेला लागणारं सर्व आमच्याकडून आम्ही 500 रुपयामध्ये एक खास बळीराजासाठी आपलं जे आम्ही खास आपलं 75वा अमृत महोत्सव आहे त्यानिमित्ताने हा एक पॅकेज तयार केलेला आहे। पूर्ण पूजेला लागणारं साहित्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आम्ही त्याला नामांकित कंपन्यांचे सगळे प्रोडक्ट दिलेले आहेत। एक आहे अगरबत्ती पुडा 1/2 किलोमध्ये, त्याच्यानंतर दिव्याचं तिळाचं तेल आहे, त्याच्यानंतर कापूर आहे, त्याच्यानंतर धूप, वस्त्र, वाती, आरतीचं पुस्तक, मध, अष्टगंध, खडीसाखर, हळद, कुंकू, पिंजर हे सर्व मुबलक प्रमाणात आम्ही त्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून ग्राहकांना एक त्यांचं समाधान होईल आणि ह्यात त्यांचं जर आपण बघितलं तर कमीत कमी एक 10% त्यांचं सवलत त्यात त्यांना मिळते। तर असे एक हे केलेली आहे आणि लोकांनी जास्तीत जास्त ह्याचा सर गणेश डेकोरेशनसाठी नेमकं कोणकोणतं सामान आहे? डेकोरेशनसाठी तुम्ही बाहेर बघू शकत असाल तर मातीला लावायला वेगवेगळे माळा आहेत, त्याच्यानंतर नवीनच यंदा आलेले गोंडे आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची तोरणं आहेत, त्याच्यानंतर झालर आहे, पडदे आहेत, इकडे कंठी हार आहेत ह्या साईडला, असं बरंच काही हे आहे आणि ह्या सगळ्या वस्तूंवर तुम्हाला 15% ते 20% डिस्काउंट आहे। सर, इलेक्ट्रॉनिक एखादी वस्तू जी डेकोरेशनसाठी वापरता येईल अशी कोणती आहे का? इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये आत्ता नवीन आलेला एक इलेक्ट्रॉनिक उंदीर आहे, नवीनच लेटेस्ट मॉडेल आलं आहे मार्केटमध्ये, LED उंदीर तुम्ही बघू शकतात, मेड इन इंडिया आहे। शक्यतो आम्ही आमच्या दुकानामध्ये जास्तीत जास्त मेड इन इंडिया हे प्रोडक्ट ठेवतो, ह्याच्यावर आमचा जास्तीत जास्त भर असतो आणि इको फ्रेंडली प्लस रियुजेबल, तुम्हाला ती वस्तू पुन्हा पुन्हा वापरता यावी या सर्व गोष्टींचा पूर्णपणे विचार करून, तुमच्या पैशाचा पूर्ण विचार करून आम्ही ह्या दुकानात ज्या वस्तू ठेवल्या आहेत त्या कस्टमरला आवडतात आणि कस्टमर त्याला पुन्हा पुन्हा प्रतिसाद देत आहेत।
सर सेलवर चालणार आहे की कसं चालणार नेमकं चार्जिंगवर वगैरे? हा सेलवर आहे, जे आपण वॉचमध्ये जे सेल असतात त्या सेलवर आहे बॅटरीचे. बरं, ग्राहकांकडून नेमका कसा प्रतिसाद मिळतोय गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर? हा ग्राहक अजून तसा म्हणावा तितकं अजून हे नाही आहे. साधारणतः आत्तापर्यंत 20%च खरेदी लोकांनी केलेली आहे. पण जसं जसं दिवस जवळ येत चालला आहे तसं जसं लोक येत आहेत, विचारणा चालू आहे. आणि अजून मुंबईकर आलेले नाही आहेत. त्याच्यामुळे मुंबईकर आल्यानंतर जी काय खरी जी सुरू होते आता, घरातली आवरावरी साफसफाई ह्या ह्याच्यात सगळे आहेत जे आधीपासून तयारी करतात आहेत, म्हणजे सर्व घेऊन ठेवतात. कारण नंतर एंड टायमावर धावपळ होते शेवटच्या दिवशी. आणि आम्ही सांगू इच्छित आहोत की लोकांनी शेवटच्या दिवसाआधी 4 दिवस आधी आलात तर तुम्हाला आम्ही 4 वस्तू अजून दाखवू शकू. कारण आमच्याकडे बऱ्याच प्रकारच्या वस्तू आहेत जेणेकरून तुम्हाला आम्ही दाखवू. एकदम गर्दी असली की आम्हाला ते दाखवताना वेळ एका ग्राहकाला किती वेळ द्यावा ह्याचंही बंधन असतं. त्याच्या हिशोब करता आम्ही लोकांना एक आवाहन करतो की लोकांनी या आत्ता जो आज सोमवार आहे तर हा जो आठवडा आहे, हे आठवड्यातला गुरुवार, शुक्रवार, बुधवार तर बाजारच आहे आपला, पण गुरुवार शुक्रवार ह्या दिवसांचा जास्त ॲडव्हान्टेज घेऊन ह्या 2 दिवसात लोकांनी जास्त हे घ्यावं. शनिवार रविवार तर खरेदीचा दिवस आहे, पण ह्या 2 दिवसात जर खरेदी केली तर उत्तमच उत्तम आहे लोकांसाठी. तर या ठिकाणी ग्राहक देखील दुकानावर आलेले आहेत. काय सांगाल, कशासाठी नेमक्या आला? नाही, ह्या दुकानात आम्ही कायमस्वरूपी येतो, कारण इथे मिळणारा जो माल आहे तो विशेषतः बाजारपेठेपेक्षा दर कमी आणि क्वालिटी चांगली अशा प्रकारचा माल आहे तो. आणि आम्ही याचा अनुभव अगदी गोकुळाष्टमीला एक 4 दिवसापूर्वी घेतला. आणि माझ्या गावात सुद्धा चौकशी झाली की ही अगरबत्ती किंवा ही कॅन्डी कुठून आणली. आणि आता माझ्या सोबत जे माझे काका आहेत ते मुंबईला विक्रोळीला राहतात आणि त्यांना इथून अगरबत्ती घेऊन विक्रोळीला जायचं आहे, म्हणून आम्ही आत्ता दुकानात पुन्हा यायला आलो. तर दर्शको, आपण पाहिलं की गोकुळाष्टमी दिवशी त्यांनी एक वस्तू या ठिकाणी घेतली होती. त्या वस्तूचा त्यांना चांगला रिस्पॉन्स आला, त्यामुळे ते पुन्हा गणेश चतुर्थी निमित्त पुन्हा ती वस्तू खरेदी करण्यासाठी आले, खास मुंबईसाठी. आणि खास मुंबईहून देखील ग्राहक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे काका मुंबईला असतात, विक्रोळीला. त्या काकांना देखील ती वस्तू आवडली होती, त्यांचा सुगंध आवडला होता. तुम्ही धूपकांडी घ्यायला आले होते, धूपकांडी अगरबत्ती घ्यायला आले होते. त्याचा सुगंध काकांना एवढा आवडला की काका मुंबईचे जे आहेत, काका मुंबईला असतात, ते काका या ठिकाणी ती धूपकांडी घेण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे शांतादुर्गा सुगंध आलेचा जो सुगंध आहे तो अवघ्या कुडाबरोबरच कुडाच्या बाहेर देखील पसरलेला आहे, एवढं मी निश्चित या ठिकाणी सांगण्यासाठी ही खरी पोचपावती आहे जी आम्ही 2 वर्ष मेहनत घेतली. त्या मेहनतीची खरी म्हणजे कुठल्याही प्रकारचं म्हणतो आपण जे मार्केटिंग करतो ते पेड मार्केटिंग असतं, ते आमच्यासाठी पेड मार्केटिंग नसून नकळत जे म्हणतात मेहनत घेतो, दिवसरात्र आम्ही जे घेतो मेहनत, त्या मेहनतीची खरी पोहोचवते आमच्यासाठी. नक्कीच. बरं, मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीच्या गणेश चतुर्थीला कसा प्रतिसाद आहे? मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीला लोकांमध्ये उत्साह, म्हणजे गेल्या वर्षी थोडं कोरोनाचं सावट होतं, लोकांमध्ये भीती होती, पण आता जो माणूस आहे हा टोटली म्हणतात ना की फ्री आहे, मनसोक्त आहे. त्याच्यामुळे तो जी पूर्वी धमाल असायची तीच धमाल यावर्षी येणार आहे या सर्व गणेश चतुर्थीमध्ये. आणि प्रत्येकजण, मी स्वतः पण जे 2 वर्ष मिस केले ते यावर्षी आम्ही सगळं मस्त लहानपणीचे दिवस आठवून करणार आहोत. अगदी सर, शेवटचा प्रश्न आहे, आजच्या दिवशी ग्राहकांना नेमकं काय आवाहन? ग्राहकांनी मनसोक्त यंदा खरेदी करावी. 2 वर्ष कोरोनामुळे सर्व व्यापारी वर्गांवर तसं बघायला गेलं तर आर्थिक संकटच आहे. तर एक प्रामाणिक त्यांना आमचं आहे की भावामध्ये घासाघीस न करता व्यापारी जो असतो तो आपला ग्राहक हा देव असतो, नाराज करायचा नसतं त्यांना. तर त्यांना सांभाळूनच त्यांच्यावर त्यांचं सगळं पूर्ण हे असतं. तर त्यांना पण एक समजून घ्या, कारण महागाई दिवसेंदिवस जशी महागाई वाढली, पेट्रोल वाढलं, त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन खर्च, इतर पॅकेजिंग खर्च, ह्या सगळ्याचा हिशोब घालून आम्ही बाजारात जे दर ठेवलेले असतात. आणि सगळ्यांकडे तुम्ही कुठेही येतात मार्केट करा, पण शांतादुर्गा सुगंधालयाकडून खास ऑफर्स आहेत. 1500 रुपयाची ऑफर आहे, 2500ची ऑफर आहे, 4000ची ऑफर आहे. आणि मनसोक्त लोकांनी घेतलं आहे. ऑलमोस्ट आत्तापर्यंत 100च्या वरती ग्राहकांनी आमच्याकडून ही खरेदी केलेली आहे. हा आत्ता आम्ही गाठलेला आकडा आहे, 100 आकडा आम्ही गाठलेला आहे. आणि येत्या ह्याच्यात आमचं साधारणतः 250च्या वरती आमचा आकडा गाठू एवढी आम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स आहे आम्हाला. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की सरांनी या ठिकाणी सांगितलंय की चांगल्या प्रकारचा प्रतिसाद जो आहे तो या ऑफरला मिळत आहे आणि यापेक्षाही जास्त प्रतिसाद या ऑफरला मिळेल अशा प्रकारचा विश्वास सूर्याजी ठाकूर जे या दुकानाचे मालक आहेत त्यांनी व्यक्त केला आहे.
प्रशांत रेवणकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.